या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा 2022 परीक्षेचा निकाल जाहीर केलाय। इशिता किशोरनं परीक्षेत ऑल इंडिया प्रथम रँक मिळवलाय। तिच्या पाठोपाठ गरिमा लोहिया, उमा हरती, आणि स्मृती मिश्रा आहेत। गेल्या काही वर्षांपासून रखडलेली शिक्षक भरती आता पवित्र पोर्टलद्वारे होणार असून येत्या जून अखेर पवित्र पोर्टल अपडेट केलं जाणार आहे। त्यामुळे शिक्षक भरतीचा मुहूर्त येत्या ऑगस्टमध्ये निघणार आहे। मालवणात ठाकरे गटाला धक्का बसलाय। शिवउद्योग आघाडीचे मालवण तालुका प्रमुख मंगेश गावकर यांनी कार्यकर्त्यांसमवेत तसेच बुधवळे कुडोपी सरपंच संतोष पानवलकर यांनी निलेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला। वेंगुर्ला तहसील कार्यालय यांच्यामार्फत शासन आपल्या दारी या कार्यक्रमात वेंगुर्ला तहसील कार्यालयाच्या नियोजनाच्या अभावाचा फटका नागरिक, दिव्यांग आणि वृद्धांना सहन करावा लागला। मालवण नांदोस चव्हाणवाडी येथील सुपुत्र असणारा तुषार दीपक पवार या तरुणानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय। त्यानं संपूर्ण भारतातून 861वी रँक प्राप्त केली आहे। शेतातील पाण्याचा पंप बंद करण्यासाठी गेलेल्या युवतीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झालाय। तिच्या गळ्यावर पाय ठेवून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला। ही घटना सावंतवाडी तालुक्यातील एका गावात घडली आहे। गणेशोत्सवानिमित्त कोकणात येणाऱ्या प्रवाशांना बुकिंग मिळत नसल्यानं शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी उचल घेतली आहे। या पार्श्वभूमीवर 25 मेला ते कोकण रेल्वेचे अध्यक्ष तथा संचालक संजय गुप्ता यांची भेट घेणार आहे। आंबोली येथील जकातवाडी हायस्कूल समोर पुट्टे वाहतूक करणारा गोव्यातून कोल्हापूर इथं जाणारा कॅन्टर पहाटे पलटी झाला। ड्रायव्हर यात किरकोळ जखमी झालाय। राष्ट्रपती पदक विजेते वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील धनावडे आणि सिंधुदुर्गात होम डीवायएसपी या पदभार सांभाळणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संध्या गावडे या अधिकाऱ्यांना डीवायएसपी म्हणून बढती मिळाली आहे। आठवडा बाजाराची जागा हॉकर संघटनेनं कुणाच्या दबावाखाली स्वीकारलेली नाहीये। केसरकर भाजपच्या नेत्यांना पुरून उरले असं नाईलाजानं म्हणावं लागेल असं मत हॉकर संघटनेनं व्यक्त केलंय। उद्धव ठाकरे हॉस्पिटलमध्ये असताना मुख्यमंत्री होण्याचं आदित्य ठाकरेंचं स्वप्न आहे, मात्र सद्यस्थितीला शिल्लक सेनेत आदित्य ठाकरे सरपंच तरी होतील का असा सवाल आमदार नितेश राणेंनी उपस्थित केला। अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीनं लगट करण्याचा प्रयत्न करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार कळणे दोडामार्ग इथं घडला होता। या प्रकरणी संशयितास जामीन मंजूर झालाय। जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्यानं मळगाव घाटीत साचलेल्या कचऱ्याची सावंतवाडी वन परिक्षेत्राच्या सर्व स्टाफ, माझगाव ग्रामपंचायत, मळगाव ग्रामपंचायत यांच्या सहभागातून स्वच्छता करण्यात आली आहे। मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील एक मार्गिका 31 मे पर्यंत नियमित सुरू केली जाणार आहे। मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाताना घाटातील उजव्या बाजूला असलेल्या दरीच्या संरक्षक भिंतीचं काम पूर्ण करण्यात आलंय। रत्नागिरी नगर परिषदेवर काँग्रेसचा हंडा मोर्चा निघाला। नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या दालनातच यावेळी ठिय्या आंदोलन करण्यात आलं। पालघरच्या जिल्हा परिषद शाळेत 14 वर्षांची प्रदीर्घ सेवा केल्यानंतर अजित गोंटे यांची बदली झाली। त्यांना निरोप देताना विद्यार्थ्यांसह संपूर्ण गाव भावूक झालं होतं। अजित गोंटे यांना देखील अश्रू अनावर झाले। त्र्यंबकेश्वर मंदिर प्रवेशाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर भाजप आमदार नितेश राणेंनी मंदिराला भेट दिली। हिंदूंची बदनामी केली जात असल्यानं भेट देण्यासाठी आपण इथं आलो आहोत असंही त्यांनी म्हटलंय। बुलढाणा जिल्ह्यातील मुंबई नागपूर जुन्या महामार्गावर सिंदखेड राजाजवळ एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला। हा अपघात एवढा भीषण होता की बस अर्धी कापली गेली आणि अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला। मुंबई ट्रान्स हार्बर सी लिंक हा देशातला सगळ्यात लांब सागरी पूल 25-26 मे पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे। त्यामुळे मध्य मुंबईतील शिवडी ते नवी मुंबईतील चिर्ले हा प्रवास अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे। ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर आली आहे। त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे माहीम येथील हिंदुजा रुग्णालयात पोहोचले होते। कर्नाटक विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर राहुल गांधींनी ट्रक प्रवास केलाय। अंबाला ते चंदीगड या भागात त्यांनी ट्रक प्रवास केला। चालकांना येणाऱ्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या। पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि 2002च्या गुजरात दंगलींबाबत बीबीसीनं इंडिया द मोदी क्वेश्चन
ही डॉक्युमेंटरी प्रदर्शित केली होती. जस्टिस ऑन ट्रायल या NGOनं दिल्ली हायकोर्टामध्ये 10,000 कोटींचा मानहानीचा दावा दाखल केला. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रा पुरुषांच्या भालाफेकीत जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांकावर पोहोचलाय. कारकिर्दीत प्रथमच त्यानं अव्वल क्रमांक गाठलाय. या क्रमवारीत नीरज 1455 गुणांसह अव्वल आहे. प्रसिद्ध अभिनेता आदित्य सिंग राजपूत याचा मृतदेह त्याच्या अंधेरी येथील राहत्या घरी सापडल्यानं खळबळ उडाली आहे. ड्रग्जचा ओव्हरडोस झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. सिडनीमधील ऑलिम्पिक पार्कमधील स्टेडियममध्ये आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 20,000 नागरिकांना संबोधित केलं. नरेंद्र मोदी बॉस आहेत, त्यांचं स्वागत करणं माझ्यासाठी नशिबाची बाब आहे, असं कौतुक ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी केलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.